नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये आणि कोकणी स्टोरी या चॅनलवर. आजचा दिवस सोमवार चालू झाला, जो रविवार आपला गेला झटपट. आणि इकडे सकाळ सकाळ पिलूने आणलंय काय माहिती आहे का, जो आम्ही बनवायचो पहिला रसना टँक ऑरेंजचा, तो आता आम्ही हे बनवतोय. पाणी घेतलं ह्याच्यात आणि साखर टाकतो त्याच्यात. काय बोलायचं याला भाई, इकडे टाकायची साखर का असं करतोय? का का बस कर, चल ह्याच्यात टाक. आता आम्ही बनवणार आहे रसना टँक. तुम्ही नंतर बघा, ओके. बनून झाल्यावर आम्ही बघू. हो. इकडे काय चाललंय तर आम्ही बनवतो हा टँक आणि भेटतो तुम्हाला नंतर पटापट. पिल्लू पण बनवायला हेल्प करतोय गाईज. सकाळ सकाळ घेऊन आलाय, बोलतो हे बनव मामा आणि पियाला दे ना. पिल्लू काय? पिल्लू बोल काय आहे? मँगो ज्यूस. हा ऑरेंज ज्यूस आहे. त्याच्यासोबत कोणीतरी फसवले याला. तर चला, आता बस झाली साखर ये बाई, ए बस झाली नाही. तर चला बोला, या बघायला या, पियाला या, बोल पियाला या ज्यूस. आता टाकू नको त्याच्यात, आता टाकू नको त्याच्यात, पाणी टाकलंस आता वल्ली करशील साखर. थांब थांबा काय बनवलं भेटूया. तर आमचा आता टँक बनलेला आहे टोपामध्ये. टँक टोपात झालाय आणि आता पिलूला पण टेस्टला देऊ. हा पिलू, तू सांग, थांब थांब थांब, घे सांग कसं झालंय. हा पी पी, कसं झालंय? ओ वाय, एक नंबर झालाय, सुंदर. आणि काय झालंय? कसं झालंय? छान टेस्टी. कसं? चविष्ट. बघा, मस्त आलंय. पिऊया काय? या या, चलो बाय. कसं बाय? घे तुला मग. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. पिल्लूची शाळा कधी चालू होणार काय माहिती आता ना पिल्लू. मला ऑफिसला पण जायचंय. ऑफिसला जायचंय. तर चला, आता आम्ही हा ज्यूस पिणार आहे आणि नंतर बघणार आहे आम्ही काय नाश्ता बनवला आईने. तर नंतर भेटूया. आता तोपर्यंत आम्ही संपवतो आणि नंतर भेटतो. आणि हा बघा साखर खातोय, भाग यायचे बघ. साखर खातोय. तर चला, आता दिवस उजाडलाय आणि आम्ही आता नाश्ता करणार, तेव्हा बघूया काय नाश्ता आहे आज. तर मित्रांनो, काय नाश्ता बनवलाय तो बघूया आपण आज पण. वाटाण्याची भाजी आहे आणि बटाट्याचे पराठे. तर आता आम्ही खालीच घेतो ना याला खायला मस्तपैकी. आपण आहे केचप सोबत. मीच सांगितलं मम्मीला ऍक्च्युली बटाट्याची पराठी बनव. मला ऑफिसला जायचं, सोमवार म्हटलं ट्रॅफिक भेटेल, मग लवकर पळायचं. केचप काढलं साहेबांनी. त्याच्यासाठी एक डिश घेऊया आपण आणि पाणी घेऊया. ओके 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 ओके. ही डिश घेतली आणि पाणी घेतो. पाणी नंतर भेटतो लागायचं. आता आम्ही करतो नाश्ता, छान छान नाश्ता करतोय आम्ही. आणि बघूया आता एक खाऊया बटाट्याचे पराठे विथ केचप. हे आतमध्ये राहू दे ना, दुपारी जेवायचं आता नाही खायचं ते. चालेल, तुला किती देऊ? हे जा असे त्याला देतो मी पहिला एक येले. तर चला, आता आपण नंतर भेटू गाईच. खाऊया आता आम्ही नाश्ता करू दे. काय बोलतो बिलू? बोल, आम्हाला नाश्ता करू दे. बोल. थांब, भरपूर घेशील, थांब. बघा इकडे काय चाललंय. ही नवीन रिंग आली. पिलू परत दाखव कसं कसं करायचं. आय शबाय, एक नंबर. तू कर ना कसं, आम्हाला सांग. तू दाखव ना. 2 वेळा शिकवणार. बोल बोल, तू कसं करायचं दाखव. बोल बोल बोल, आईला सांग कसं कुठं पकडायचं. आईला दाखव. मला दाखव ना मम्मा, मी नाव बघितलं. पिलू, आईला सांग कसं पकडायचं, सांग आईला. दाखव आईला. तू दाखव, हातात पकडून दाखव. हा, असं पकडायचं. बोल असं तिकडे हो, लांब हो. असं पकडायचं आणि या. तर मित्रांनो, ऑफिसवरून आलोय घरी आणि ह्याला घरी सोडायचं. याला बघितलं काय बोलता? हा, अरे का नाही जायचं घरी? ते बघ, ती बंदुकीची गोळी कापतोय. तिकडे रिक्षा घेऊन बसलाय, गाड्या 2 लावल्यात. तिकडे बंदुकीची गोळी कापतोय. अरे घरी जा तुझ्या. अरे शिव, पावडर बघ अशी नाकाव पावडर लावून ठेवली. तर चला, आता याला घरी सोडायला जाऊ आपण. घरी घेऊन जाऊ. चला घरी.
हम्म. तर बघूया आजच्या दिवसात काय अजून भारी लागलं. घडामोडी. इकडे जांभळं खाली जात आहेत. छान आहे. सोडून बघा, जांभळं मस्त आहे. कोणी एवढं घेऊन आलं? tasty आहे. कोण घेऊन आले पप्पा? ते बघा टेस्टी टेस्टी जांभळं. तर त्याची मस्ती चालली. भेटूया आपण नंतर. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये पण काय एवढं खास नाहीच आहे, पण सकाळची आपली पिल्लू सोबतची मस्ती चालूच होते. तर या ब्लॉगचा डेली मध्ये हेच बघायला भेटणार आहे. पण आपले शॉर्ट्स पण येतात, तर जाऊन बघा. अजून येतील तर तो आल्यावर पण करू शूट. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काय